हॅलो स्टुडंट्स, आय एम स्वाती शाह फ्रॉम श्रुता इन्स्टिट्यूट. तर आपण नेक्स्ट एक्सरसाइज बघणार आहे. HCF LCM टॉपिक चालू आहे आपलं. तर क्वेश्चन बघा, नेक्स्ट एक्सरसाइज आहे आपलं 7.2 जे आपण आता सॉल्व्ह करणार आहे. क्वेश्चन तुम्हाला स्क्रीनवर दिसू लागले. द LCM ऑफ टू को प्राइम नंबर्स इज 336. त्यांनी ऑलरेडी आपल्याला LCM दिलेला आहे 336. कुठलेही टू डिफरंट को प्राइम नंबर आहेत, बट अँड द डिफरन्स बिटवीन देम इज 41. 41 त्यांचा डिफरन्स आहे. तर फाइंड द नंबर्स. मग ह्या टाईपच्या क्वेश्चन मध्ये आपल्याला ऑप्शन थ्रू जावं लागेल. ऑप्शन बघावं लागेल आणि त्याच्यावर आपल्याला आन्सर करावं लागेल. बिकॉज टू को प्राइम नंबर त्यांनी दिलेला आहे. को प्राइम नंबर मीन व्हॉट? को प्राइम मीन्स त्या दोन डिजिट मधले, ते दोन नंबर्स मधलं कॉमन फॅक्टर ओनली 1 असतं. ते कुठलेही नंबर असू दे, प्राइम नंबर सोडून दुसरे नंबर्स पण असू दे, त्या नंबर्स मधला कॉमन फॅक्टर जे असते 1 असते. तर इथे ऑप्शन बघा तुम्ही, सगळे को प्राइम नंबर आहेत. 51, 10 इज को प्राइम, 50 and 9 इज को प्राइम. ऑल आर द को प्राइम नंबर्स अँड डिफरन्स इज ऑल्सो 41. सगळ्या ह्याच्यामध्ये डिफरन्स, सगळ्या ऑप्शन मध्ये, चारही ऑप्शनचे जे आन्सर्स आहेत त्यात त्याचे डिफरन्स 41 आहे. तर आपल्याला फाइंड आउट करायचं आहे कुठल्या नंबरचं LCM 336 येत आहे. तर कसं आपल्याला, म्हणून ट्रिक मी काय म्हणले, यूज द ट्रिक्स कळालं तर आपल्याला लगेच आन्सर कळेल कुठलं कशाचा आन्सर आहे. तर आपण बघूया ऑप्शन 51 and 10. ओके, प्राइम नंबरचा LCM काढताना आपण काय करतो, प्राइम नंबर असेल तर डायरेक्टली मल्टिप्लाय करतो त्या नंबरचा, बिकॉज कॉमन नंबर नसते. तर 51 इज ऑलरेडी 51 इज नॉट प्राइम नंबर, बट दिस इज इवन, दिस इज ऑड. हे 3चं डिव्हिजिबल आहे, हे 2चं डिव्हिजिबल आहे. तर ह्याचं LCM येणार आहे 510. LCM HCF जे व्हिडिओज तुम्ही बेसिक बघितला त्यात तुम्हाला लगेच कळेल. सपोज तुम्हाला ट्रिक माहिती नसेल तर तुम्ही काय करणार, 51 and 10 याचं काय करावं लागेल, तुम्हाला LCM काढायला लागेल. हे मी काय म्हणते, 3 1 जा 3, 3 7 जा, 3 हे जात नाहीये, तर 10 ॲज इट इज. अगेन 17 1 जा, 10 ॲज इट इज. सो अगेन 10. सो बघू शकता, असं आपल्याला आन्सर काढावं लागेल. 17 चा 51, 10 चा 510. मी म्हणले होते तुम्हाला 510 ह्याचं LCM आहे. तर ह्याचं LCM आहे 510. सो ऑप्शन 1 इज रॉंग. 50 and 9 चं LCM पण तसंच आहे, 50 इवन अँड ऑड अगेन. तर ह्याचं पण LCM 336 येणारच नाहीये, बिकॉज 50च्या टेबलमध्ये बघा LCM मीन्स कॉमन मल्टिपल. 9च्या टेबलमध्ये 50 तर नाहीये. 9 6 जा 54 आहे, तर 52 जा 100. 9च्या टेबलमध्ये नाहीये, तर ह्याचं अगेन LCM काय येणार आहे, 5 9 जा 450. ओके, तर ह्याचं सेम बघू शकतो आपण. 9 8 जा 72, 8 9 72, 8 4 जा 32, 8 4 जा 32, 32 प्लस 7 39, 392. 48 and 7 चं LCM काय येणार आहे, 6. 7 8 जा 56, 7 4 जा 28, 28 plus 5 30. Okay, so our option 4 is right answer. इझी आहे. हे काम मी पटकन करू शकले एवढं इझिली, बिकॉज आय नो द ट्रिक्स. ट्रिकमुळे मला काय लगेच लक्षात आलं, ट्रिक जरी नसेल तरी कुठल्याही दोन नंबरचे LCM काढताना, सपोज 1 नंबर इज प्राइम नंबर, तर आपण डायरेक्टली मल्टिप्लाय करतो. आणि सपोज इवन अँड ऑड नंबर जरी असेल तरी त्याच्यातलं कॉमन फॅक्टर निघायला वेळ लागते, पण डायरेक्टली आपण कॉमन फॅक्टर नसतंय म्हणून आपण डायरेक्टली त्या दोन नंबरचं मल्टिप्लाय करतो. तर हे को प्राइम नंबर्स आहे, डायरेक्टली मल्टिप्लाय करून जे आन्सर येते ते LCM असते. तर मी तर डायरेक्टली सगळ्या नंबरचं मल्टिप्लाय केले, तर LCM काय आलेला आहे 336. सो 4th ऑप्शन इज अवर राईट आन्सर. सो स्टुडंट्स, खूप इम्पॉर्टंट आहे तुम्हाला आधी काय परफेक्ट करून घ्यायचंय, LCM अँड HCF. खूप इझी आहे, कॉन्सेप्ट समजून घ्या. हे आत्ताच नाहीये, तुम्हाला स्कॉलरशिपसाठीच नाहीये, तर तुम्ही जे ऑलिम्पियाड एक्झामला बसणार आहे त्याला पण हेल्प होते. तर हे तर 8th स्टँडर्ड झालं. हे सोडून जे रेग्युलर स्टडीज आहे मॅथ्समध्ये त्याला पण यूज होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा तुम्ही पुढे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देताल, आफ्टर 10th अँड आफ्टर 12th, कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामला जावा, तुम्हाला हे बेस HCF LCMचं यूज होणारच आहे. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर ट्रिक समजून घ्या आणि स्टडी करा. ओके, तर फर्स्ट क्वेश्चन आपण केलेला आहे. फर्स्ट क्वेश्चनचं ऑप्शन 4 इज अवर राईट आन्सर. तर आपण बघूया सेकंड क्वेश्चन.
ओके, तर बघूया स्टुडंट्स आपण सेकंड क्वेश्चन. तुम्हाला स्क्रीनवर सेकंड क्वेश्चन दिसायला लागलाय. 125 flowers of one type of jasmine and 175 flowers of the other type of jasmine are to be used to prepare the garland. तर दोन टाईपचे फ्लावर्स आहेत. ते फ्लावर्स जॅस्मिनचे फ्लावर्स जे आहेत, एक 125 आहेत आणि वन टाईप आहे 175. आता ते दोन्ही मिळून आपल्याला गर्लँड बनवायचं आहे. फाइंड द मॅक्झिमम नंबर ऑफ फ्लावर्स दॅट कॅन बी यूज इन ईच गर्लँड. जे गर्लँड मध्ये प्रत्येक, आता हे टाईप ऑफ जे दोन टाईपचे आहेत फ्लावर्स, एक आहे 125 आणि एक आहे 175. तर आपल्याला गर्लँड करायला दोन्ही कॉमन नंबर्स, दोन्ही टाईपचे फ्लावर्स घेऊन करायचंय. तर गर्लँड मेक करायचंय. तर आपल्याला काय काढावं लागेल ह्याच्यातलं कॉमन फॅक्टर. त्याच्याने आपल्याला एक कॉमन नंबर मिळत आहे, म्हणजे आपल्याला कळेल की एका गर्लँड मध्ये ते किती फ्लावर्स बसणार आहेत. सो HCF डेली यूज मध्ये कुठे यूज होते हे तुम्हाला क्वेश्चन बघून लक्षात आलेलं आहे. ते सोडून जे बेसिक व्हिडिओ मी परत सांगते त्याच्यात बघा, मी त्यात तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे ऑलरेडी. डेली यूज मध्ये पण HCF LCM चे यूज होते, कारण HCF LCM स्टडी करताना आपल्याला बोर होत आहे आणि आपण म्हणतो कुठे यूज होणार आहे, आपण का शिकायचं. तर हे पटकन लक्षात यायला HCF अँड LCM व्हेरी इम्पॉर्टंट. तर इथं आपल्याला हायेस्ट कॉमन नंबर काढायचा, हायेस्ट कॉमन फॅक्टर. इन दिस केस आपल्याला काय काढावं लागेल, हायेस्ट कॉमन फॅक्टर. त्याच्याने आपण प्रॉपरली गर्लँड बनवू शकतो. हायेस्ट नंबर, जर LCM म्हणजे मल्टिपल ऑफ नंबर्स, तर जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर आपल्याला LCM काढावं लागलं असतं. इथं काय म्हणलेत त्यांनी, मॅक्झिमम नंबर ऑफ फ्लावर्स काढायचे. सो वी फाइंड आउट हिअर HCF ऑफ दिस नंबर. HCF ऑफ 125 and 175. तर आपल्याला HCF काढायचं आहे. HCF शॉर्ट ट्रिकनी पण येत आहे. ही दोन्ही मेथड तुम्हाला अगेन दोन्ही मेथड मी सॉल्व्ह करून दाखवते. आधी आपण जाऊया रेग्युलर. तर आपण बघूया रेग्युलर मेथड और कसं काढतो आपण. 125 फॅक्टर्स मेथडनी पण काढू शकतो आपण. फॅक्टर्स काढूया. डिव्हिजिबल बाय 5 आहे, बिकॉज युनिट मध्ये 5 आहे. 5 2 जा 5 5 जा, अगेन 5 चा क्यूब आहे 125, अगेन 175. 5 3 जा 15, 5 7 5 3 जा 15, 2 रिमेनिंग, 5 into 5 into 7. ओके, सो HCF ला आपण काय करतो, कॉमन नंबर्स घेतो, दोन्हीकडचे कॉमन नंबर्स, राईट. दोन्हीकडचे कॉमन नंबर 5 ones 5 ones. So HCF is what, 25. 25 is our answer. Means third option is our right answer. तर हे तर रेग्युलर मेथड झालं. ह्याचं आता शॉर्ट ट्रिक्स कसं काढू शकतो आपण. फास्ट तुम्हाला आन्सर काढायचं आहे. हे तर आपल्याला आन्सर काढायला 25. तर सपोज हे दोन नंबरचा आपल्याला HCF काढायचा आहे फास्टली. आता HCF आणि LCM काढताना आपण बिग नंबर बघतो. HCF काढताना आपल्याला काय करावं लागेल, 125 स्मॉलेस्ट नंबर आपण बघू शकतो. आता हे जास्त डिफरन्स, आता ह्याच्यातला डिफरन्स आधी काढून घेऊया आपण. 175 मायनस 125 किती आले, 50. ओके, 50च्या टेबलमध्ये 125 आहे का, 50च्या टेबलमध्ये 125 नाहीये, 175 नाहीये. सो काय करावं लागेल, ह्याचं फॅक्टर्स काढावं लागेल आपल्याला. 25 2 जा, राईट. आता बघा 25च्या टेबलमध्ये 125 5 जा, राईट. अँड 25च्या टेबलमध्ये 125 पण आहे, 175 पण आहे. तर 25 इज अवर HCF. कारण 2 इज इव्हन नंबर. 2च्या टेबलमध्ये 125 आणि 175 दोन्ही पण नाहीये, बिकॉज इव्हन नंबर्स हे ऑड नंबर आहे. तर 2 ला इग्नोर करू, 25 इज HCF. तर हे शॉर्ट ट्रिक झालं आणि मी तुम्हाला रेग्युलर फॅक्टरायझेशन मेथड पण दाखवले. तर HCF काढा. मेन क्वेश्चनला तुम्हाला प्रॉपर समजून घ्यावं लागेल. तुम्हाला क्वेश्चन बघून कळायला पाहिजे त्याचं HCF काढावं लागेल का LCM काढावं लागेल. हे कन्सेप्ट कधी क्लिअर होते, जेव्हा तुम्हाला HCF आणि LCM क्लिअर असते. ओके, तर सेकंड क्वेश्चनचा आपला आन्सर आहे थर्ड ऑप्शन. आपण बघूया आता नेक्स्ट क्वेश्चन. ओके स्टुडंट्स, तर आपण बघूया नेक्स्ट क्वेश्चन. तुम्हाला स्क्रीनवर क्वेश्चन दिसायला लागले. When a number is divided by 9, the remainder is 8. And when the number divided by 10,
द रिमाइंडर इज 9. फाइंड द ट्वाइस ऑफ द नंबर. तर आपल्याला असा नंबर शोधायचा आहे, त्या नंबरचं ट्वाइस इज, आता आपल्याला ते नंबर शोधून त्याचं ट्वाइस काढायचंय. आता आपल्याला ह्याच्यात परत ऑप्शन थ्रू ऑप्शनच जावं लागेल. नंबरचं ट्वाइस मीन्स ह्या नंबरचं हाफ ऑफ द नंबर ते नंबर असेल. तर आपण काय करूया, इन दिस केस आपण रिमाइंडर आणि डिवायझर, रिमाइंडर आणि डिव्हिडंडचं रिलेशन आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. ते खूप लेंदी प्रोसेस होईल, त्याला वेळ खूप जाईल तुम्हाला. त्याच्यापेक्षा तुम्हाला मी एक इझी ट्रिक शिकवते. त्यांनी काय म्हणले, क्वेश्चन नीट वाचून घ्या. फाइंड ट्वाइस ऑफ द नंबर. त्या नंबरचं ट्वाइस म्हणजे जे आन्सर येईल त्या नंबरचं ट्वाइस ते ऑप्शन आहे. तर आपण काय करूया, ऑप्शनला सगळ्याला 2 ने डिवाइड करू. ओके, तर सपोज 182 ला आपण 2 ने डिवाइड केलं तर काय आन्सर येणार आहे, 2 9 जा, ओके, 2 1 जा. 178 ला पण करूया आपण, 2 6 जा, 2 8 जा 60, 2 9 जा. नेक्स्ट 144 डिवाइडेड बाय 2, 2 2 जा, सॉरी 2 7 जा, 2 2 जा. 89 2 नी डिवाइड नाही होऊ शकणार, बिकॉज 89 इज ऑड नंबर, 2 इज इवन नंबर. सो 89 चा हाफ काय येणार आहे, 2 4 जा, 2 4 जा 8, 44.4. सो फोर्थ ऑप्शन तर आपल्याला नसणारच आहे. तर आपल्याला हे 3 नंबर मध्ये बघायचंय. नंबर इज डिवायडेड बाय 9. 91 ला 9 ने डिवाइड करू शकतो का आपण? येस, रिमाइंडर राहते. सो आपण काय करू, आता 91 ला 9 ने डिवाइड करू. 9 9 जा 81, 9 10 जा 90, 9 10 जा 90. रिमाइंडर इज 1. सो दिस इज रॉंग ऑप्शन. तर आपण 89 बघूया. 89 ला 9 ने डिवाइड करूया. 9 9 जा 81. मी वरचं रब करते, तुम्हाला क्लिअर होईल. ओके, 8 इज रिमाइंडर. सो हे झालं प्रूफ. फर्स्ट प्रूफ तर ओके झालं. तर सेकंड क्वेश्चन त्यातलंच काय आहे, नंबर इज डिवायडेड बाय 10. तर ह्याच नंबरला आपण 10 ने पण डिवाइड करून बघूया. 89 ला 10 ने डिवाइड करू. 10 8 जा 80, रिमाइंडर इज 9. ओके, सो 178. सो सेकंड ऑप्शन इज अवर राईट आन्सर. ओके, कळलं आपल्याला ऑप्शन. तर मी काय म्हणले तुम्हाला, ते डिवायझर, रिमाइंडर ते रिलेशन बघत बसण्यापेक्षा तुम्ही प्रॉपर क्वेश्चन जर रीड केला, फाइंड ट्वाइस ऑफ द नंबर, म्हणून मी काय केले, जे ऑप्शन आहेत त्यालाच 2 ने डिवाइड केले. जर ह्या ऑप्शन मधला आपल्याला आन्सर हुडकायचं होतं, मग 91 ला डिवाइड करून बघितलं तर नॉट पॉसिबल. 89 ला डिवाइड करून बघितलं तर दोन्ही जे रिलेशन आहेत, दोन क्वेश्चन त्याने आपल्याला दिले होते. नंबर इज डिवायडेड बाय 9, रिमाइंडर इज 8, राईट. नंबर इज डिवायडेड बाय 10, रिमाइंडर इज 9. सो हे प्रूफ होतं त्याच्यावर. सो अवर ऑप्शन सेकंड इज अवर राईट आन्सर. 178 इज द आन्सर. तर बघून घ्या तुम्ही. आपण नेक्स्ट क्वेश्चन. ओके स्टुडंट्स, तर नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला स्क्रीनवर दिसायला लागलाय. हाऊ मेनी टाइम्स ऑफ द एलसीएम ऑफ 60 and 220 टू दॅट ऑफ इट्स एचसीएफ. मीन्स क्वेश्चन तुम्ही प्रॉपर मिनिंग समजून घ्या. हाऊ मेनी टाइम्स ऑफ द एलसीएम, ह्या दोन नंबरचं एलसीएम एचसीएफच्या किती पटीत आहे, म्हणजे किती टाइम्स आहे. सो आपल्याला हे दोन्ही नंबरचे एचसीएफ आणि एलसीएम दोन्ही काढावं लागेल. ओके, सो 60 and 220 ह्याचं आपल्याला दोन्ही पण काढायचंय, एचसीएफ अँड एलसीएम. सो मी काय शॉर्ट ट्रिक यूज करते डायरेक्टली. तुम्हाला शॉर्ट ट्रिक शिकल्यासारखं पण होईल. 60 and 220 आता ह्याचं आपल्याला एलसीएम काढायचंय. तर आपण काय करतो, हे मी टाइप्स ऑफ दीज शॉर्ट ट्रिक्स मी ऑलरेडी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. 10 6 जा, ओके, 10 2 जा, 10 2 जा, राईट. तर हे ऑलरेडी 10, परत ह्याला 2 ने मल्टिप्लाय, 2 6 आणि 22 परत 2 ने फॅक्टर जाते. 2 3 जा, 2 11 जा. सो दिस इज प्राईम नंबर, दिस इज ऑल्सो प्राईम नंबर. सो वी मल्टिप्लाय दीज नंबर्स. 10 2 जा 20, 23 जा 60, 60 11 जा 660. सो एलसीएम इज 660. हे आपलं एलसीएम आलं. नाव एचसीएफ. मी कॉमन मेथड्स दाखवत नाहीये, ते ऑलरेडी तुम्हाला येत आहे. मी डायरेक्टली ट्रिक्स सांगायला लागले तुम्हाला.
आता एलसीएम काढायला मी काय म्हणले होते, 2 डिफरन्स. तर एलसीएम बघताना आपण स्मॉल नंबर बघतो 60. 60च्या टेबलमध्ये 220 आहे का? नो. सो इन दिस केस आपण काय करतो, ह्याचं फॅक्टर्स पाडतो. 23 जा 60. तर 3 बघा तुम्ही, 3 ऑड नंबर आहे. 3च्या टेबलमध्ये 60 आणि 220 येत नाही. सो वी इग्नोर दिस 3. आवर एचसीएफ इज 20. तर एलसीएम काय आलं आपलं 660, एचसीएफ आलं 20. तुम्ही रेग्युलर मेथडनी पण सॉल्व्ह करून बघू शकता, हेच आन्सर येणार आहे. आता क्वेश्चन काय नीट रीड करा. हाऊ मेनी टाइम्स ऑफ द एलसीएम ऑफ दिस नंबर इज टू दॅट ऑफ एचसीएफ. एचसीएफच्या किती पटीत आहे, म्हणजे ह्याच्या किती मल्टिपल ऑफ दिस आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, डिवाइड करून बघावं लागेल. ओके, तर काय करणार आपण, 660 ला 20 नी डिवाइड करूया. 0 0 कट, 2 3 जा 2 3. सो 33 इज आवर आन्सर. ऑप्शन 3 इज आवर राईट आन्सर. खूप सिंपल आहे. तर अगेन मी तुम्हाला हेच सांगेन, बेसिक ट्रिक्स एलसीएम एचसीएफ प्रॉपर येणं खूप इम्पॉर्टंट आहे. विथ द हेल्प ऑफ ट्रिक मी किती फास्टली सॉल्व्ह केले, बिकॉज 60 आणि 220 बिग नंबर्स आहेत. ह्याला मेथडनी सॉल्व्ह करायला आपल्याला टाइम जाणार होतं. ट्रिक यूज केल्यामुळे फास्टली मी एचसीएफ आणि एलसीएम काढले. म्हणून ह्याचे बेसिक व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. ते बघूनच तुम्ही एक्सरसाइज सॉल्व्ह करायला घ्या, म्हणजे तुम्हाला इझी होणार आहे. तर स्टुडंट्स, आपण बघितलं एक्सरसाइज एचसीएफ आणि एलसीएमचं. होप तुम्हाला आवडलं असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा. आणि अजून मोर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघा. अजून तुम्हाला ह्याच्यातले काही क्वेश्चन्स नाही कळाले, काही प्रॉब्लेम आलं तर तुम्ही मला कमेंट करा, तुम्ही मेसेज करा मला. मी ते परत व्हिडिओ तुम्हाला करून दाखवेन. आणि प्रॅक्टिस करत राहा, बेसिक कन्सेप्ट क्लिअर करा. बिकॉज परत मी तेच सांगते, हेच क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये येणार नाहीये. ह्या टाईपचे क्वेश्चन्स येते, तर त्यासाठी हेच क्वेश्चन तुम्हाला प्रॅक्टिस तर करावं लागेल. बट ह्या टाईपचे मल्टिपल टाईप्स ऑफ क्वेश्चन्स येणार आहेत. तर तुम्ही म्हणून बेसिक कन्सेप्ट क्लिअर केला तर तुम्हाला कुठलेही टाईपचे क्वेश्चन येऊ दे एचसीएफ एलसीएम वर तुम्हाला सॉल्व्ह करता येतं. प्रॅक्टिस करत राहा. की प्रॅक्टिस. थँक्यू.